डॉक्टर साहेब हॅलो नका इमर्जन्सी हां हां हॅलो हां गाडी आहे हाँ आए हॅलो हॅलो अच्छा डॉक्टर साहेब वेळ पेशंट हां वेळ का हे काय फी पेशंट किती आहे पेशंट थोडी आहे की पेशंट कोण आहे ना तो तुम्हाला वाटली शाम आहे ते अरे काल साथी भाऊ पापड चौकाला जाऊया हा भाऊ जातो भाऊ कट्ट कसे काय ते अरे भाऊ चलो लास्ट टेस्ट होती टेस्ट तो हाँ पहिला पैसा बचायला मग यांच्या गाडी आहे अरे सुई काढे सुई तो ना जामन जी भी हाँ